नमस्कार मित्रांनो, मी अमोल दोडके. रामराज रिअल्टी या युट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण गेली कित्येक वर्ष पुणे आणि पिंपरी चिंचवड या भागामध्ये रिअल इस्टेटमध्ये कमर्शियल आणि रेसिडेन्शियलमध्ये ट्रस्टेड डील करत आलो आहे. पण काही कारणास्तव आपल्याला ऑनलाईन सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती येणं गरजेचं होतं. त्यामुळे आपण युट्यूब चॅनलच्या मार्फत तुमच्यापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करतो. या युट्यूब चॅनलवरती तुम्हाला पुण्यामधील आणि पिंपरी चिंचवडमधील नवीन नवीन प्रोजेक्टचे अपडेट भेटले जातील. कारण की आमचा मोठा हाच आहे की तुमच्या स्वप्नातलं घर बुक करताना तुम्हाला मिळणारी हेल्प हे आमचं रामराज रिअल्टीचं हेतू आहे. तुमचं बजेट असेल त्या बजेटनुसार आम्ही तुम्हाला योग्य लोकेशन आणि योग्य प्रोजेक्ट आम्ही सजेस्ट करतो. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिलाच असेल तर तुम्ही पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये जर प्रॉपर्टी वगैरे पाहत असाल तर नक्की एकदा रामराज रिअल्टीला व्हिजिट करा आणि संपर्क करा. तर व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.